नमस्कार मित्रांनो, मी कैलास आपला पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल स्वागत करतो. आज आपण जाणार आहोत कोपरखैरण आणि तिथे इशू आहे किचन प्लॅटफॉर्म. इन्स्टॉलेशन करताना आपण बारीक बारीक चुकी पण लक्षात घेत नाहीत. साईडचा कारकेस होता तर कटिंग करून कारकेस जॉईन केला होता, त्यामुळे वरचा जो प्लॅटफॉर्म आहे तो प्रॉपर इन्स्टॉलेशन झालं नव्हतं. त्यामुळे बेसिनचं पाणी आउटसाईडला फेकत होता आणि तो आज आपण क्लिअर करणार आहोत. पहिला आपण जुना कारकेस काढून घेऊन तिथेच जो कारकेस पॅनल कटिंग केला होता राईट चॅनलचा 10 mm ने, तिथे आपण दुसरा नवीन इन्स्टॉलेशन करणार आहोत पॅनल. त्या पॅनल आपण काढून घेऊया, पूर्ण बॉक्स काढून घेऊया आणि नंतर नवीन आपण पॅनल लावून टाकूया. तिथे आपण आता न्यू पॅनल इन्स्टॉलेशन करणार आहोत. तिथे जुना कारकेस काढून त्या साईडचा राईट पॅनल पण काढलेला आहे आणि तिथे आपण आता नवीन राईट पॅनल टाकून देणार आहोत. आपला बॉक्स आता फायनली रेडी झाला पूर्ण. पाणी आउटसाईडला फेकत होतं म्हणून आपण 4 mm ने झरी मारून प्लॅटफॉर्म वरती उचलणार आहोत. ग्राइंडर मशीनचा पाना थोडा खराब झाला, त्यामुळे आपण नवीन पाना लावून घेतोय. आता परत पुढे प्रॉब्लेम नको यायला, काम पटापट होईल म्हणून. आता प्रॉपर आपण 5 mm ने राईट चॅनलने प्लॅटफॉर्मवरती उचललं आहे, जेणेकरून पाणी आता राईट चॅनल साईडला जाणार नाही.
फायनली आपण कारकेस पण प्लॅटफॉर्मच्या खाली इन्स्टॉल केलेलं आहे आणि आपण आता जिथे कटिंग केलेलं आहे तिथे आपण सिमेंटने प्रॉपर पॅकिंग करून मसाला भरून टाकूया, म्हणजे लिकेजचा पण प्रॉब्लेम येणार नाही आणि त्यानंतर फिनिशिंग पण चांगली दिसेल. आता आपण फायनली किचनचे अलाइनमेंट करून घेऊया. मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा की आपल्या व्हिडिओ कशा वाटल्या आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्याच्यावरती सोल्युशन नक्कीच काढू. थँक्यू.